बंदोबस्ताचं औचित्य साधून आम्हाला पण त्यांची सेवा करायला मिळालेली आहे. छान वाटत आहे, अशीच वारी चालू राहावी. खूप छान वाटतंय माऊलींच्या पालखीचं आगमन पुण्यात आणि तुकाराम महाराजांचं आगमन जे पुण्यात होत आहे त्यामुळे जो उत्साह आहे पुणेकरांमध्ये आणि बाकीच्या सगळ्यांमध्ये आमच्या कामगारांमध्ये दिवस रात्र दोन दिवस कंटिन्यू आमची कामं चालू आहेत माऊलींची आणि तुकाराम महाराजांच्या यांची. त्या संधीचा लाभ घेत सगळे व्यवस्थित काम करत आहेत आमच्या इकडे आणि आनंद पण खूप होत आहे या गोष्टीचा सगळ्या आम्हाला. आता ज्या जोशाने काम चालू आहे ते तसंच पुढील जेवढ्या वर्षी सेवा करतील त्या वर्षी त्या हिशोबाने आमचं काम चालू राहील. खूप दिवसांनी पुण्यामध्ये असं आनंदाचं वातावरण प्रसन्न वातावरण असं झालेलं आहे त्याच्यामुळे खूपच असं आनंद आला आहे. आणि वारकऱ्या लोकांचं तर अजून अतिशय त्यांना असं वाटलं की काहीतरी असं एक सण उत्सव असं त्यांना वाटतो आहे की आपला काहीतरी सण आला दिवाळीसारखा सण त्यांचा. वारकरी म्हणजे पालखी म्हणजे त्यांचा दिवाळीचा सणच असा. कोरोना काळापासून जे संपत आले आणि त्यासाठी कुठल्याही गोष्टीनं म्हणजे सरकारनं सुद्धा याच्यामध्ये अडथळा आणून दिलेला नाही आणि त्यामुळे कसं आहे आम्हाला पण सुद्धा अधिकार मिळाला की गंधमौली म्हणून करायसाठी मिळाला त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे. आणि तुमच्यासाठी म्हणून कोणी पैसे देऊ नाही तर न देऊ हे म्हणजे सुद्धा अभिमान आहे. आम्ही आहे ना भगवानची सेवा देवाची आहे आ रही आहे भगवान का सेवा आहे ना. आम तीस साल से कर रहे हैं और हमारे को दो साल कोरोना से मिला नहीं. अभी वापस भगवान का पाल के आया तो हम लोगों को बहुत अच्छा लगा और भगवान पांडुरंगा सबको सहयोग देता है ना अच्छा रहे.